आणि माझ्या सहकारी चावते आज हळदी कुंकू. मागे जे 3 तारखेचा कार्यक्रम झाला तर त्या 3 तारखेच्या कार्यक्रमाला फक्त 4 बायकांनी सावित्रीबाई फुले झाली कार्यक्रम झाला होता तर त्या कार्यक्रमानिमित्त फक्त 4 बायका उपस्थित होत्या शाळेमध्ये. तर आज कसं की आम्ही कट्टल गावामध्ये अगोदर किती 8 दिवसापूर्वी कल्पना दिली होती जे 3 तारखेची आपल्या गावामध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवायचे. आज सुद्धा माझ्या मनाला असं हे झालं की इतकी संख्या बघितली भरपूर संख्या आली पण काही ज्या माझ्या संबंधित कारण मी कसं वयाच्या 17-18 वर्षापासून या गावामध्ये मला लग्न सुद्धा झालं होतं या गावात मी पायी पायी यायची तिथून पाठीवरून. तर अशा काही मी फिरत असताना माझ्या आया बहिणी भेटल्या की ज्यांचे नवरे वारले आणि आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू शकता तसं मनाला असं वाटतं की हळदी कुंकूचा कार्यक्रम कदाचित पुढच्या वेळेस कसं तिळगुळाचा कार्यक्रम ठेवायचं कारण तिळगुळ कसं जे आपल्यापेक्षा मोठा आहे किंवा बारीक आहे त्याला तिळगुळ देण्याचं काही अडचण नसते कारण त्या सुद्धा म्हणाला की चला हळदी कुंकूचं भरपूर मनाची इच्छा असते जावं कुठल्याही कार्यक्रमाला पण कसा गुंड्यांचा नावी लागत तर आपण इतक्या मोठ्या संख्येला उपस्थित राहिला गावातल्या सर्वात लहान थोर आणि माझ्या किशोरवयीन मुली तर गावात कसं की एक हळदी कुंकूचा कार्यक्रम हे निमित्त आहे कसं की आपलं महिलांना गावामध्ये बघा ग्रामसभा असते ग्रामसभेमध्ये आपण जात आहोत पूर्ण गावाचा विकास तिथं ठरवला जातो तिथं आपण जात आहोत का मागे आपण बचत गट केले बचत गटात सुद्धा कसे तर बचत गटामध्ये नाव कसं दिलं जात होत आपल्या परस्पर आपल्या गड्याने नाव दिलेलं आम्ही समजा अध्यक्ष सचिवाकडे जर गेलो गावामध्ये तर त्यांना तुम्ही गटाचे अध्यक्ष कधी मग हे असं की माहीतच नाही जर आपण अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाला आलो तर आपण कशामध्ये सहभागी आपलं इथं कुठं कसलं मंडळ आहे का बघा तुम्ही आज कार्यक्रम महिलांचा कार्यक्रम तर आज अध्यक्ष आपल्या काय व्हायचंय कार्यक्रमाच्या अध्यक्ष जाय व्हायचंय बघा आज कुठलाही कार्यक्रम जर ठरवायचा चला पुरुषांचा तर एखाद्याचं नाव सुचवलं चला केंद्रीय तुम्ही उठा खुर्शीवर बसा तुम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष ते लागले असते गाव पटकन तसं नाव घेतले चला बसले असते पण कसं की आपल्याला शेवटी कसं की चला बाईला म्हणजे कसं की फक्त सूत आणि मूल ती घराच्या बाहेर पडली बघा घराच्या बाहेर पडून किती 100-150 वर्ष सुद्धा झाले सावित्रीबाई फुलेंनी ज्या वेळेस मुलीची शाळा काढली तर ज्यावेळेस मुली शिकायला लागल्या तर आज पदावर राष्ट्रपती म्हणून आज बघा दिवस फिरायला दिसत विधी म्हणणाऱ्या कशी अशी आहे बघायला तरी पण झापड जर गेली तर ती तत्व नाही असली कसलाही मोठा माणूस असला जाड जूड जरी हवलदार असला तर अगोदर स्लॉट मारते आणि किती जाड बघा शेवटी कसं आहे पद आहे हातामध्ये कसं अधिकार आहे तर आपण कसं पूर्वी महिलांना हे जर कारण लोकांना माहित होत जे अगोदरचे लोक होते प्रस्थापित मोठे जे मनुस्मृतीवादी असे वेगवेगळे जे लोक होते बायाने जर घराच्या बाहेर काढलं तर त्यांना बरोबर होते की आपली सत्ता तिच्या हातामध्ये जाणार तर त्यांना बरोबर माहित होतं. आता बघा वेग मग आपल्याला अभिमान वाटते कधी आता आपलं तर गेलं होय पण आज माझं लेकरू कंडक्टर झालं ना आज माझं लेकरू पोलीस झालं आणि माझं लेकरू मध्ये होतं का आपलं होतं का आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले लेकर आहे कौतुक वाटते का नाही आईदा बघा तुम्ही प्रत्येक गाडीमध्ये जर गेलो तर मुली कंडक्टर कुठल्याही एसटीमध्ये बसा मुली तर आपल्याला अभिमान असते गरी कुणाची तरी मुलगी झाली ती आपल्या शिक्षणाचं वय गेलं तर आम्ही काल शिक्षणावर आपलं इथं वरवतीमध्ये बोलत होतो तर शाळेच्या मॅडम आल्या होत्या मग त्या काय म्हणल्या की आईनं लेकरांचं शिक्षण
घेतलं पाहिजे. आपलं निघून वेळेवर शाळेत जाते का नाही, वेळेवर घरी येते का नाही, पुस्तक घेऊन बसते का नाही. तर आईला वेळ मिळत नव्हता तर लेकरांच्या सोबत बसायचा. तर काय करायची ती आजी, लेकराच्या सोबत आजी बसायची. म्हणून दररोज दिवसभर काय शिकवले ते गाणे, मी तुला गाणे म्हणून दाखवते तुझी गाणे. आता करीता लेकरा कशी मस्त डान्स करून वेगवेगळं चांगलं ते आपण आनंदी शिक्षण चालू आहे आता शाळेमध्ये. तर ते आजीनं काय केली, दररोज लेकरा काय वाचते ते बघून का आता ते आजीला लिहिता येत नाही पण पूर्ण बोर्ड वाचता येईल. बघा माणूस कसं बघून आणि ऐकून शिकते. तसं आपण काय म्हणतो की आता समजा रात्रीची शाळा आम्ही घालू, ही आमचं काही वय आहे का, वय लागते का बघ कुठले, आम्ही काय आम्ही आरायण आम्हाला येतंय का, आमचं काही वय आहे का, शिकण्यासाठी वय लागते का, फक्त बोलायची तयारी पाहिजे आपल्या. हा बघा तुम्ही वजन एवढं मोठं उचलत नसताना सुद्धा आपण डोक्यावर घेऊन पाठीवर घेऊन समजा पाठीवर यायचंय तर वेगवेगळे करून घेऊन ते घरापर्यंत आणतो. इतकं मोठा वजन समजा 60 वर्षाच्या पुढे जरी गेलेली असली म्हणतात आपलं आपलं गटवड शरीराची ताकद नसताना सुद्धा तिने ते आपल्या घरापर्यंत पोहोचते. तसं तर आपली शिक्षणासाठी शरीराची तर मेहनत नाही, फक्त डोकं जर वापरलं तर आपण कसं की शिकू शकतो. आता बघा काही लोकांना तर असे गट करायचे होते, चांगले चांगले अनुभव असे वेगवेगळे गट करायचे होते तर काय करू, भरपूर टॅलेंट आहे, चांगली आहे, सगळ्यांच्या पुढे पुढे करते पण काय करा तिला सही की ना. बघा आणलं ना तुमचा हुशार पण लई हुशार असून तुमच्यावर हुशार आम्ही सुद्धा नाही. प्रत्येक कामामध्ये तुम्ही स्वयंपाक बघा, तुमचे सगळे काम शेतीतले काम बघा तुमच्यावर हुशार ऍग्री केलेल्या मुलींना सुद्धा तुमच्यावर जमत नाही शेतातलं. मग तुम्ही आडाणी कशावर बोला, आडाणी एवढं तुम्ही अजिबात आडाणी नाही पण फक्त कसं की आपला एक भरम आहे की मला काहीच येत नाही, मला काहीच जमत नाही. कारण कसं ते लहानपणापासून आपल्याला म्हटले गेले माझ्या मॅडम आज आल्या नाही उषा भोजने, त्या सतत म्हणते आणि प्रत्येक वेळेस बोलत असताना बायांना सांगत असते की लहान वयापासून जर मोठं होऊ शकत समजा वयाची जर असली तर तिने जर समजा कधी बोलत असली मध्ये मध्ये समजा आपल्या आपल्या घरामध्ये जर काही वैयक्तिक बोलणं चालू असलं त्या पुढे मुलीने जर बोलली अरे गप तुला काय कळतंय गब्बर, तुला काय कळतंय गब्बर. ती कसं मुलीची आई सुद्धा होती, आईला सुद्धा घरातली माणसं आलं तर गप तुला काही कळतंय का गप, मग तिने गप पुन्हा मुलगा सुद्धा मोठं झालेलं असतं आता मुलगा सुद्धा नाही आई गप उभं ह्याच्यातलं तुला काय कळतंय गप उभं. सगळे जण गप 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 म्हणण्यामध्ये परत तिची मागे शिकतात अशी बनलेली असते परत मला काही कळत नाही काही. पण बघा कसं आहे आपण कच्च्या मालाचा पक्का माल करून सुद्धा बघा तुम्ही कच्च्या मालाचा पक्का माल आपण करत आहोत आणि शेतीचा शोध कोण लावला तर आपणच लावले महिलांनीच लावले. कारण ज्यावेळेस पुरुष प्रधान संस्कृती होती त्यावेळेस कसं की पुरुष लोक शिकारीला जायचे, शिकारीला गेल्या असं हे शिरून खायचं हे अजिबात नव्हतं की शोध कोण लावलाय तर आपण लावलं. कारण ज्यावेळेस पुरुष प्रधान संस्कृती होती त्यावेळेस हे पुरुष लोक टोळी टोळीनं बाहेर फिरायचे आणि शिकारीला जाऊन जे काही फळ येते मिळालेले तर ते घरी आणून द्यायचे बाईला. म्हणजे गरोदर असताना ते टोळीमध्ये घेऊन फिरायचे नाही असं अवघड कुठे घेऊन फिरावं. तर ज्यावेळेस टोळी टोळीवर फिरत होते त्यावेळेस घरीच कुठंतरी झाडा झुडपामध्ये तिला बसवल्या जायचं आणि फळ आणून किंवा काही तिच्याजवळ खायला द्यायचे. तर मग ती खाल्ल्यानंतर काय आता सुद्धा बघा तुम्ही आपण शिकार केल्यानंतर कुठलीही बी बी आता एवढी एवढी रात दिवसावर लगेच त्याच्यामध्ये घरीच कुठला तरी वेल लावतो. तर कसं की बायाने शोध लावलाय हे जे आपण अन्न धान्य झाडं हे तर बी बियाणापासून जी काही उगवताय तर बाईने शोध लावली आहे खाल्लेल्या बिया तिथंच टाकायचं आणि मग त्याच्यापासून ती वाढ व्हायची आणि झाड वृक्ष बनायचं. तर बघा मग आपण पण येऊ का आज थोडं किती 150 वर्ष झालं सत्ता दिल्या कारण आपण या पूर्ण देशाच्या राष्ट्रपती बनलो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये 30-35% जागा. मग आपण पण येऊ का आपण कुठंच कमी नाही. तर प्रत्येक ज्या ज्या वेळेस असं काहीही येऊ जा तुमच्या गावामध्ये कुठलं भजन असेल कीर्तन असतील भारुड असतील वेगवेगळे कार्यक्रम
आपण शांतीची तणाव घेतला आणि मग मी माझी जागा घेतली.